श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्यवरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेने श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधू जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांचे दाहक. तो शूनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा. परम ज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाडिले, पितया परित्वा सांभाळिले. सकळ संकटापासुनी रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अवलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भाधाना, अवलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेटी, अपराध पोटी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. देवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडादा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचली या वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कुठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुलमलता, कौशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांच्या घरीचे श्वान, त्यासी सर्व ही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पाया तडी, आम्ही भिक्षेसी घालुनी झोडी. येणे तुझे ब्रिदावडी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरवीसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्य पुरविले मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझन ए. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया जनी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेने अंतरी होतसे विहवळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोड थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाडाहडा, तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दृष्टपतीत दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण क्यूवसनी मलिन मानसी. कृपण क्यूवसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांशी. द्रोह करी सर्वदा, वचनोक्ती नाही मधुर. अत्यंत जनासी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर. व्यर्थ बडिवार जगिन वाजे.
काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार, काम कल्पने सिथार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखनी, समुद्र भरला मशी करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन, शारक धरा तुवा अंगीकार केली या गदाधरा, कोण दोष गुण गनिल. नीचरतली रायाशी, तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी, पूर्वास्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनी या पुढ मग काय विचारावे. जाणता असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अभेर समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, ते माझी पापे किती, कृपाळुआ लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एक कमळापती, तुझे नामी राहे माझी मती, हेची मागतो पुढती. परंज्योती व्यंकटेशा, तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, पद्युम्ना अनंत केशवा, शंकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्त, पद्मनाभा दामोदरा, प्रकाशगहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगद्दारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीता गुणाज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृद्वर नाशना गिरिधरा, दृष्ट दैत्य संहार करा, वीरसुख करा तू एक, निखिल निरंजन निर्विकारा, विवेकानी वैराग्यरा, मधुमुर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ते, शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्दारया, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजनाध्यया मूढमूर्ती, शेषशय्या शेषशयना सर्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवार्या गुणधामा, पाव आम्हा ए समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठविले श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अवलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवीतसे, ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावडी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ आंगोडिका, नखे जैसी चंद्ररेखा, कोटी व सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनिळाची परी, चरणी वाळे घागरिया, वाकीवर त्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दडी स्तंभाची परी, गुडघे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकणी विशाळ, खालते विश्वोत्पत्ती स्थळ, वरी झळाडे सोनसडा, कटीवर ते नाभिस्थान, जेथुनी ब्रह्म झाला उत्पन्न, उदरी त्रिवडी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी, वक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेची ये परी.
हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती उभय बाहू दंड सरळ नखे चंद्रा परीस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाची परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरती मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनिळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जेव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकटवले बरवेपण शिगेसी आले दोन्ही पातयांनी धरिले तेज नेत्र श्रीहरीचे व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती कडा तो सुख सोहळा अवलौकिक भाड विषाड सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केशपुरड अवलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिडमिळ्याची दाटी त्यावरी मयूरपी छानची वेटी ऐसा जगजेटी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तिस्तव सगुण रूप झाल्यासी आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणिया वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागे करू प्रीत्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करून भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कार करुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली ऐसा षोडशोपचार भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदय वासिया रामा जगद्धारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती जय जयाजी भक्त रक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मजलागी देई ऐसावर जेने घडले परोपकार हेची मागणे साचार वारंवार पार्थितसे हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नार्थियाची भावे लग्न धनार्थियासी भावे धन पुत्रार्थियासी मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंतरत जायचे चित्त सर्व काढ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्टाची पीडा हरण तत्काळ की जय गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठनी सरावा भोग योगाभ्यासियासी योग पठन मात्रे साधावा दारिद्री भावा भाग्यवंत शत्रूचा भावा निपात सभाभावी वश समस्त ग्रंथ पठने करुनिया विद्यार्थ्यासी विद्याभावी युद्धी शस्त्रे न लागावी पठने जगात कीर्ती भावी साधू साधू म्हणूनिया अंती भावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन एवढे मागती वरदान कृपानिधे गोविंद प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासासी दिदले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जान इच्छयेसी ग्रंथी धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस
त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठन एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस, कन्यार्थीयाने षण्मास. ग्रंथादरे वाचावा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग पठने करुनी कार्यसिद्ध. हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त त्यासी अदापात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिदला कृपा करुनी अनुभवे कडो येईल. गजेंद्राचिया आकांतासी कैसा पावला ऋषिकेसी. प्रल्हादीचिया भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले तय वेळी. वत्साचे परिभक्तासी मोहे पान्हावे धेनू जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलसे. ऐसा तू माझा दातार भक्तासी घालिसी कृपेची स्पाखर. हातयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अवलौकिक संतोषोनी वैकुंठ नायक. वरदिदला अवलौकिक जैने सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आनिक न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णनंदा प्रेमसुख. त्याचा पारण जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमोळी शेषाद्री पर्वत उभासे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्त चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव. अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवूनी भाव. वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.